नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। अपहरणकर्त्याच्या तावडीतून निसटला, पोलिसांच्या गाडीतून थेट गोव्यात आला। सिटी स्कॅन सेवा बंद, सरकारकडून पेमेंट थकलं। आणि सिंधुदुर्गात सापडला दुर्मिळ काळतोंड्या साप। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवगड तालुक्यातील मनसे गावात ब्लॅक हेडेड स्नेक अर्थात काळतोंड्या हा दुर्मिळ आणि लाजऱ्या स्वभावाचा साप नुकताच आढळून आला। या दुर्मिळ सापाच्या आढळामुळे वन्यजीव अभ्यासक सर्पमित्रांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे। हा साप फणसगाव येथील समीर प्रकाश नारकर यांना मनसे गावातील वाघरेश्वर धबधब्याजवळ आढळून आला। त्यांना वन्यजीव निरीक्षणाची आवड आहे। साप दिसताच त्यांनी तात्काळ त्याचे व्हिडिओ फोटो घेतले आणि योग्य ओळख पटवण्यासाठी चिंदर गावचे वन्यजीव अभ्यासक सर्पमित्र स्वप्नील गोसावी यांच्याशी संपर्क साधला। गोसावी यांनी या सापाची काळतोंड्या अशी ओळख पटवली। हा साप अंदाजे 25 ते 30 सेंटीमीटर लांबीचा असून त्याच्या डोक्यावर काळ्या रंगाचा डाग असल्यामुळे स्थानिक भाषेत त्याला काळतोंड असं म्हणतात। हा साप बिनविषारी असून स्वभावाने लाजरा आहे। त्याचा वावर मुख्यतः दाट जंगल आणि गवताळ भागांमध्ये असतो। पाली, सापसुरळी हे त्याचं खाद्य आहे। ही प्रजाती सिंधुदुर्ग जिल्ह्यात फारच कमी वेळा आढळून आलेली आहे। याबाबतचं नियमित नोंदवहीकरण देखील अत्यंत मर्यादित आहे। त्यामुळे मनसे परिसरातील हा साप सिंधुदुर्गातील जैवविविधतेसाठी एक महत्त्वाची नोंद ठरते। आमदार स्थानिक विकास कार्यक्रम 2025-26 मधून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयासाठी विंधन विहीर मंजूर केली आहे। यासाठी रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य, आमदार प्रतिनिधी तथा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी पाठपुरावा केला होता। आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत यासाठी निधी मंजूर करण्यात आला। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं पाण्याचा तुटवडा मोठ्या प्रमाणात गेली बरीच वर्ष होता। भर उन्हाळ्यात हा प्रश्न अधिक जटिल बनायचा आणि उपचार घेत असलेल्या रुग्णांचे हाल होत। यामुळे रुग्ण कल्याण नियामक समितीचे सदस्य देव्या सूर्याजी यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष वेधलं होतं। या पाठपुराव्यास यश आलं असून आमदार स्थानिक विकास निधी कार्यक्रमाअंतर्गत मतदारसंघातील विकास कामं घेण्यात यावी असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय। त्यानुसार उपजिल्हा रुग्णालयात विंधन विहिरीचे लवकरच काम करण्यात येणार असून यासाठी आमदार दीपक केसरकर यांचे रुग्ण कल्याण नियामक समितीकडून देव्या सूर्याजी आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी आभार व्यक्त केले। आपले सरकार सेवा केंद्र या जिल्हास्तरीय ऑनलाईन सेवेचा शुभारंभ शुक्रवारी कलमट ग्रामपंचायत इथं मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला। यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माणिक दिवे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमित नाईक, माजी सभापती भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमट सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच स्वप्नील चिंदरकर उपस्थित होते। ग्रामीण भागामध्ये शेवटच्या टोकावर राहणाऱ्या नागरिकाला सर्व प्रकारच्या सोयी सुविधा मिळाव्यात, कामांसाठी शासकीय कार्यालयाकडे सारखे हेलपाटे मारू लागू नयेत, कमी वेळेत काम व्हावं, तसेच आधुनिकतेकडे जाणारे जग थेट आपल्या गावाकडे आणता यावं, या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत स्तरावर आपले सरकार सेवा केंद्र हा उपक्रम नागरिकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणार आहे, असं प्रतिपादन मंत्री नितेश राणेंनी केलं। गतिमान सरकार
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिप्रेत असलेलं रयतेचं राज्य हे काय असतं याचं उत्तम उदाहरण ते म्हणजे आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेलं आमचं महायुतीचं सरकार। या सरकारने पहिल्या ह्या 150 दिवसामध्ये जी काही लोकभूमक आणि पारदर्शकतेच्या दिशेने जे काही पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेवटच्या टोकावर राहिलेला व्यक्ती किंवा आमचा नागरिक ह्याला सगळ्या प्रकारच्या सुविधा भेटल्या पाहिजे। त्याला शासकीय कार्यालयाकडे जास्त हेलकपाटा न मारता आपली कामं कमी वेळात झालं पाहिजे आणि आता आधुनिकतेकडे जाणारं आपलं जग ते थेट आपल्या गावापर्यंत कसं येता येईल या दृष्टिकोनातून हा आजचा उपक्रम अतिशय महत्वाचा आहे। मी त्यासाठी आमचे सरपंच, उपसरपंच, इकडचे आमचे प्रांत, तहसीलदार आणि ग्रामविकासचे आमचे व्हिडिओ अरुण चव्हाणजी आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन। ते AI सिंधुदुर्ग असो की AI महाराष्ट्र असो, यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा हे तसं आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो। फक्त कलमटलाच आवाहन केलेलं आणि कलमटनी पूर्ण केलं असं नाही, पण करण्यासाठी आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो। आणि ही एक अशी चळवळ आहे ज्याच्यामध्ये सामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आणि प्रामुख्याने त्यांचा वेळ आणि खर्च वाचू शकतो। आज हा दाखला अगर तुम्हाला कुठे घ्यायचा असेल तर तुम्हाला लागणारा वेळ आणि तिथे पोचणारा खर्च हा सगळाचा सगळा आजच्या ह्या प्रक्रियेमुळे कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमच्या सिंधुदुर्गच्या नागरिकांचं राहणारं दरडोई उत्पन्नामध्ये निश्चित पद्धतीने हातभार लागेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे। कारण शेवटी ग्रामीण भागामध्ये जो काही नागरिक आहे, या माता भगिनी आहेत, ज्यांना सरकारकडून काही अपेक्षा असते, दाखले असतो, योजनांच्या मध्ये असतो किंवा कुठलेही कागदपत्र असतील, वर्ष तर किमान 6 महिने 1 वर्ष कोण दाद देत नाही, अधिकारी व्यवस्थित बोलत नाही, आमची कामं वेळेत होत नाही किंवा कुठे कुठे आमच्या मागे काही गोष्टी मागितल्या जातात, अशाच्या गोष्टी नागरिकांची सातत्याने तक्रार असते। आता या सगळ्या गोष्टीला AIच्या माध्यमातून एक रामबाण उपाय आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढलेला आहे। साहेबांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर जे एक महत्वाचं उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलंय ते म्हणजे आमचा महाराष्ट्र हे AIचा हब किंवा AIचा देशातला केंद्रबिंदू कुठला असेल तर तो आमचा महाराष्ट्र राज्य असला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची पावलं उचललेली आहे। आणि म्हणून आजचं जे हे पाऊल आपण उचललेलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणारं निश्चित पद्धतीने आहे। वेंगुर्ला शहरातील गवळीवाडा दक्षिण भागात जाणारा मुख्य रस्ता गेली 20 वर्ष रखडलेला होता। शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम यांच्याकडे हा विषय मांडल्यानंतर त्यांनी तात्काळ आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून तो रस्ता मंजूर केला। अवकाळी पावसामुळे हे काम रखडलं होतं, मात्र त्यानंतर लगेचच त्यांनी तो रस्ता पूर्ण करून दिल्यानं गेल्या कित्येक वर्षांची गवळीवाडा रहिवाशांची मागणी पूर्ण झाली आहे। या कारणास्तव सर्व रहिवाशांच्या वतीनं शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला। दादांनी जो सन्मान केला तो गवळीवाडाच्या दक्षिण भागात जाणारा जो रस्ता आहे तो बरेच दिवस 20 वर्ष केलाच नव्हता, मागासच समजत होतो विकासाच्या दृष्टीने। अशा वेळेला यरम साहेबांना आम्ही ज्यावेळी आमचा हे गाऱ्हाणं मांडलं त्यावेळी त्यांनी आतला पूर्ण रस्ताही तो मंजुरीसाठी टाकला, त्याला निधी आणली। तो ह्या पावसाच्या अगोदर होऊ शकला नाही, परंतु हे आमची गैरसोय टाळण्यासाठी त्याने पुढचा काळ रस्ता होईना तेही सांगितल्याप्रमाणे 2 दिवसात केलं। ह्याचा फक्त आम्ही आपलेपणा व्यक्त करण्यासाठी आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथं आलो। आणि गवळीवाड्यातला एक सातबाराचा विषय आहे, त्या विषयात सुद्धा आम्ही पाठपुरावा करतो आणि
शिवसेना या माध्यमातूनच आमचा तो पाठपुरावा चालू आहे, पण तेही ते करतील अशी आम्हाला आशा आहे. आमचा जो गल्लीतला सिमेंटकरण रस्ता सिमेंटकरण करणार आहे ना, ते यांच्या मार्फतच चालायचे. तर ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्या तिकडे नेऊन त्यांना त्यांचा सत्कार आम्ही मोठ्या ह्याच्यात करणार आहे. माननीय दीपूबाई केसरकरांच्या माध्यमातून आमचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर साहेब, त्याचबरोबर आमचे शहर प्रमुख उमेश शेरम साहेब हे वेंगुर्ला शहराचा विकास करण्यासाठी आतापर्यंत कायम झटत आलेले आहेत. आणि आपल्याला माहित असेलच की वेंगुर्ला शहराला आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी मिळालेला आहे. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. मल्टीपर्पज हॉल असेल, मच्छी मार्केट असेल, झुलता पूल असेल, यांसारखे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील की ज्यांच्यासाठी माननीय दीपकबाईंच्या माध्यमातून एरम साहेबांनी आणि वालावलकर साहेबांनी आपल्या वेंगुर्ला शहरासाठी भरघोस असा निधी मिळवून दिलेला आहे. ही उदाहरणं आपण जर बघायला गेलो तर वेंगुर्ला शहरातील अशा अनेक वॉर्डमधील असे काही भाग आहेत की ज्या ठिकाणी काही कामं रखडलेली होती, मग ती रस्त्यांची कामं असतील, संरक्षण भिंतीची कामं असतील, तर आमचे शहर प्रमुख उमेश शेरम साहेब यांनी प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक भागामध्ये जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्यांचं निराकरण कसं करता येईल या दृष्टिकोनातून स्थानिकांशी चर्चा केली आणि स्थानिक लोकांशी बोलून तो प्रश्न कसा सोडवता येईल याकडे लक्ष दिलं. आणि या समस्या सोडवण्यासाठी माननीय दीपकबाईंच्या माध्यमातून माननीय दीपकबाईंच्या कानावर या सर्व गोष्टी घालून त्यांच्याकडून निधी मंजूर करून घेऊन हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि हे सर्व प्रश्न सोडवत असताना त्यांना शहरातील नागरिकांची देखील तेवढीच साथ मिळाली. ही सर्व कामं करत असताना एरम साहेबांनी सर्व नागरिकांना विचारात घेतलं आणि त्यांना जशी कामं अपेक्षित होती त्या पद्धतीने कामं त्यांनी करून घेतली. अशा पद्धतीने झालं नाही की आमदारांनी निधी दिला, विकास कामं झाली, परंतु ती कामं निधी मिळाल्यानंतर कशी योग्य पद्धतीने होतील आणि त्या निधीचा वापर कसा योग्य रीतीने शहरासाठी होईल याकरिता एरम साहेबांनी पूर्णपणे लक्ष दिलं. आज आपण जर बघायला गेलो तर निवडणुका तोंडावर आल्यानंतर अनेक विरोधक आहेत, विरोधी पक्षातील नेते आहेत, हे टीका करताना आपल्याला दिसतात. परंतु मी मुद्दाम असं सांगेल की आमचे शहर प्रमुख एरम साहेबांनी याकडे कधी लक्ष दिलं नाही, पूर्णपणे दुर्लक्ष केलं. कारण त्यांनी आमच्या केसरकर साहेबांचाच आदर्श समोर ठेवलेला आहे. त्यांनी कोण आपल्यावर टीका करतं याला प्रत्युत्तर न देता कामातून प्रत्युत्तर कसं देता येईल याकडे लक्ष दिलं आणि कामावर लक्ष केंद्रित करून कामातून खऱ्या अर्थाने त्यांनी आपलं उत्तर दिलं. आणि अर्थातच त्यांचं उत्तर अतिशय बोलकं आहे असं मी म्हणेन. कारण कोणावर टीका करत बसण्यापेक्षा शहराचा विकास कसा करता येईल आणि माननीय दीपकबाईंच्या माध्यमातून वेंगुर्ला शहर वेगळ्या उंचीवर कसं नेता येईल याचा विचार कायम आमच्या वालावलकर साहेबांनी एरम साहेबांनी केलेला आहे. आणि अशीच शहरातील जी काही कामं असतील, म्हणजे गवळीवाड्यातले आमच्या रस्त्याचं काम जे रखडलेलं होतं ते एरम साहेबांनी अगदी व्यवस्थित पूर्ण करून दिलं. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आमच्या गवळीवाड्यातील नागरिकांचा होता तो म्हणजे सातबाऱ्याचा प्रश्न. म्हणजे अगदी रती महारथी आले आणि प्रत्येक इलेक्शनच्या वेळी त्यांनी आश्वासनं दिली की आम्ही तुमचं काम करू. पण शिवसेना पदाधिकारी म्हणून आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमचे वालावलकर साहेब, एरम साहेब यांनी या कामामध्ये हात घातला आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तो सातबाऱ्याचा प्रश्न निश्चितच मार्गी लागेल. यावर्षी पाऊस अगदी लवकर आला, म्हणजे लवकर आल्यामुळे अनेक कामं रखडली गेली. परंतु मला पूर्णपणे खात्री आहे की एरम साहेबांच्या माध्यमातून शहरामध्ये जेवढी काही कामं रखडलेली असतील ती सर्व कामं पूर्ण होतील. कारण त्यांनी राजकारण नाही तर समाजकारण हा मुद्दा डोक्यात ठेवून सर्व नागरिकांचे प्रश्न कसे सुटतील याचा विचार केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आमच्या माध्यमातून सर्व कामं शहरातील पूर्ण होतील आणि वेंगुर्ला शहरातील जनता आज जशी आमच्या पाठीशी आहे तशी भविष्यात देखील राहील यात कुठलीच शंका नाही. मी रामेश्वर आणि सातेरीची प्रार्थना करते की आमच्या एरम साहेबांना असंच शहरवासियांचं प्रेम कायम लाभो. गोव्यातील फोंड्यावरून एका व्यावसायिकाचं अपहरण झालं होतं. अपहरण झालेले व्यावसायिक संदीप चौधरी हे अपहरणकर्त्यांच्या तावडीतून निसटले. एका काळ्या काचेच्या मोटारीतून संदीप चौधरी यांचं अपहरण झाल्याची माहिती गोवा पोलिसांना मिळताच गोवा पोलिसांची टीम तातडीनं बेंगलोरला गेली. दरम्यान संदीप चौधरी हे अपहरणकर्त्यांच्या तावडीतून सुटले. त्यांनी सुटताच कुटुंबियांना फोन करून आपल्या ठिकाणाची माहिती दिली. त्यानंतर तिथं गेलेल्या गोवा पोलिसांच्या टीमनं त्यांना गोव्यात आणलं. वाटेत जाताना किडनॅप केलेल्यांनी संदीप यांना बेदम मारहाण केल्याची माहिती मिळते. पाहुयात नेमकं हे प्रकरण काय आहे. व्यावसायिक संदीप चौधरी हे फोंडा येथील रहिवासी. बुधवारी एका गाडीतून त्यांचं अपहरण केलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला. सीसीटीव्ही वरून पोलिसांनी त्यांना ट्रेस केल्यानंतर ती कार बँगलोरच्या दिशेने गेलेली दिसली. लगेच फोंडा पोलिसांची टीम त्यांच्या मागोमाग गेली. बँगलोर मध्ये एका ठिकाणी ही मोटर थांबली असता
संदीप चौधरी त्यांच्या तावडीतून सुटले. सुटताच त्यांनी आपल्या घरच्यांना फोन केला आणि परिस्थिती लोकेशनची माहिती दिली. त्यांच्या घरच्यांनी ही माहिती लगेच पोलिसांना कळवली. त्या अगोदरच बेंगलोरमध्ये गेलेल्या फोंडा पोलिसांनी संदीप चौधरी याला आपल्या गाडीत घालून गोव्याला यायला निघाले. संदीप चौधरी यांना बरीच मारहाण झाल्याची माहिती मिळते. चौधरी यांना गोव्यात आणल्यानंतर मडगाव पोलीस स्टेशनला नेलं गेलं. तिथे एसपी यांनी चौकशी करून झालेल्या घटनेची माहिती घेतली. या घटनेची चौकशी सुरू असून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू आहे. किडनॅपिंगाचे हांवें स्वता जाल्यार पयलीं ऐकलां ते पळय हांव सदांच म्हणटा आमी क्वॉन्टिटी वचपाक जायना, आमी क्वॉलिटी वचपाक जाय. एक किडनॅपिंग आसूं 100 किडनॅपिंग ते किडनॅपिंगूच जावपाक जायना. इन्सिडंट्साचेर अजुनूय तशें कितें आमकां पुलिसान कांय सांगिल्लें ना. पण इतली गजाल आमी जी पळयल्या की ताका बाबड्याक गाडयेन ओडून घाला, ताजें चप्पल कितें दिसता भायर पडल्यान 2 स्विफ्ट केल्या, ताजो नंबर प्लेट दिसता. पण तो नंबर प्लेट म्हाका जाल्यार दिसता तो फेक आसतलो. तो मायट बी नंबर प्लेट वेगळो घाला आसत कित्याक ताजेर इन्व्हेस्टिगेशन जावपाक जाय आनी त्या गाडयेचें सगळें लिंकींग जाता तितल्या बेगीन कर्नाटका गव्हर्मेंटा कडेन लिंकींग करून तांच्या कमिशनरा कडेन लिंकींग करून हाजेर गजाल काडपाक जाय. नमस्कार, आमी आयज आसा फोंडा पुलीस स्टेशनाचेर आनी आयज हांगासर एक कंप्लेंट येयल्या ती म्हळ्यार किडनॅपिंग. दिसा ढवळ्या एक मनशाक किडनॅप केल्लो आसा आनी ताजें नांव जावन आसा संदीप चौधरी. हो जेन्ना दनपारां आपली शॉप बंद करून सकयल येतालो तेन्ना ताका एका स्विफ्ट गाडयेन 2 जाण काय 3 जाण कितले जाण आशिल्ले खबर ना, ताका स्विफ्ट गाडयेन ताका घातलो आनी तशीच ती स्विफ्ट गाडी घेवन ताका तेजें पलायन केल्लें आसा. ही सगळी घडणूक तेजो जो कामगार आसा तो येवन जेन्ना लॉक करून सकयल देवलो तेजो फाटोफाट तेन्ना तेणें तें पळयलें की तेज्या पात्रांवाक खंय तरी गाडयेन घालून व्हरता म्हणून. ही सगळी घडणूक जेन्ना पुलीस स्टेशनाचेर येयली, PI जेन्ना कळ्ळें तेन्ना रजिस्टर केल्ली आसा कंप्लेंट हांगासर. आनी मारदोळ PI तेंची टीम तशेंच फोंडा PI तेंची टीम आतां सद्या ह्या टायमार जाले आतां जवळ जवळ 9:15 रातची. आतां ही टीम जी आसा ही बेळगांव वचपाक केल्या आनी तांकां लोकेशन मेळ्ळां की तेणें अनमोड गेट क्रॉस केल्ली आसा म्हणून. नंबर प्लेटूय तांकां जी मेळ्ळ्या ती नंबर मेळ्ळा तो फेक नंबर मेळ्ळा. पण स्विफ्ट गाडी व्हायट कलर आनी तितूर हो संदीप चौधरी म्हणटा आसा हो मूळचो राजस्थानी. खूब वर्सां आनी तो गोंयान आसा आनी तेजी हिस्ट्री सगळी मेळ्ळ्या कारण तेजे सगळे नातेवाईक जे आसा हांगासर येयल्ले आसा आनी तेजे सगळे PI सगळे घेवन आतां रातची टीम पुलिसांची ताका सोदपाक आतां भायर सरलेली आसा. अरुणा प्रकल्पातील प्रकल्प बाधित नागरिकांचं पुनर्वसन सुविधा याबाबतचे प्रश्न प्राधान्यानं सोडवा असे आदेश राज्याचे मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी इथं घेतलेल्या प्रकल्प बाधितांच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिले. या प्रकल्पातील पुनर्वसन गावठाणातील सर्व प्रश्नांची दखल घेत प्रत्येक प्रश्नावर चर्चा केली. पाणी, वीज, रस्ते दुरुस्ती याबाबत प्राधान्य द्या. प्रकल्प बाधितांना प्राधान्यक्रमाच्या 18 सुविधा द्यायला हव्यात. त्यातील अपुरे काम पूर्ण करा. किंजळीचा माळ, महसुली गावाचा प्रस्ताव पाठवा. देवालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ताबा तातडीनं द्या असे आदेश मंत्री नितेश राणे यांनी बैठकीत दिले. हा सगळा प्रश्न निर्माण गोंधळ करून ठेवलेला आहे. त्याला निष्ठरच आता आपण पुढे जातो. म्हणून मला वाटतं की पटेलजी जे आहे विषय क्लोज करायचे आणि त्याच्यावर कुठले शासन दरबारी कुठले विषय असतील तर महाजनचा पॉझिटिव्ह होते त्या दिवशी आपण ते क्लोज करू. आता जिल्हा पातळीचे कुठले विषय परवानगीच्या निमित्ताने प्रारंभ ते बोला. या बैठकीला जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, मुख्य कार्यकारी अधिकारी माणिक दिवे, कोकण पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता PN पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भालचंद्र साठे, अरुणा प्रकल्पातील प्रकल्प बाधित आकाराम नागप, रंगनाथ नागाप, सकाराम नागप, जगन्नाथ जावकर, मारुती कांबळे, अभय कांबळे, बाळा सुतार, नामदेव पडेलकर, सुरेश नागप, सुनील नागप, मानाजी घाक, महादेव नागप हे प्रकल्प बाधित उपस्थित होते. राज्याचे पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन या पुनर्वसन भागाला लवकरच भेट देणार आहेत. तत्पूर्वी ग्रामस्थांचे प्रलंबित प्रश्न सोडवा याबाबतची सूचना मंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना केली. सावंतवाडी येथील श्रीराम वाचन मंदिरात परफेक्ट अकॅडमीच्या वतीने आयोजित परफेक्ट गौरव सोहळा 2025 आयोजित करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, व्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, पुणे येथील यशस्वी महिला इंजिनियर ममता परब, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, माजी अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, परफेक्ट अकॅडमीचे संचालक प्राध्यापक राजाराम परब उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना परफेक्ट अकॅडमीच्या वतीने
10वीत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आला। प्रारंभी उपस्थितांचं स्वागत प्राध्यापक राजाराम परब यांनी केलं। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन परफेक्ट अकॅडमीच्या सावंतवाडी शाखेचे समन्वयक अमोल खरात यांनी केलं। यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुडाळ शाखेच्या समन्वयक शीतल कांबळी, कणकवली समन्वयक पूर्वी जाधव, फातिमा मकानदार, सोनाली जाधव यांच्यासह परफेक्ट अकॅडमीच्या टीमनं प्रयत्न केले। शेवटी उपस्थितांचे आभार शीतल कांबळी यांनी मानले। महाराष्ट्राचं दैवत असलेल्या पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीला वारकरी लाखोंच्या संख्येनं पंढरपूरला जातात। कोकणातील वारकऱ्यांसाठी 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर विशेष गाडी सुरू करण्यात यावी अशी मागणीचं निवेदन अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीनं केली आहे। मध्य रेल्वेनं नागपूर, अमरावती, कोल्हापूर, भुसावळ, लातूर, मिरज अशा सर्वच विभागातून पंढरपूरला जाण्यासाठी विशेष गाड्या जाहीर केल्यात। या पार्श्वभूमीवर कोकणातील वारकऱ्यांसाठी 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर विशेष गाडी सुरू करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीचे सचिव अक्षय महापदी यांनी रेल्वे बोर्डाला दिलंय। कोकणातूनही वारकरी बहुसंख्येनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला जातात। रेल्वे प्रशासनानं आजवर एकदाही सावंतवाडीतून पंढरपूरला जाणारी रेल्वे गाडी सोडलेली नाही। कोकणातून पंढरपूर रस्ते मार्ग जवळ असले तरी घाटमाथ्यावरील प्रवासामुळे प्रवासास विलंब होऊन कंटाळवाणा प्रवास करण्याची वेळ कोकणच्या भाविकांवर ओढवते। मात्र ही सेवा सुरू केल्यास रेल्वेनं प्रवास आरामदायी होऊ शकतो। या पार्श्वभूमीवर 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर मार्गावर विशेष गाडी सुरू करत वारकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी श्री महापदी यांनी रेल्वे बोर्डाकडे दिलेल्या निवेदनात केली आहे। देवगड वळीवंडी इथं होऊ घातलेल्या हॉट मिक्सिंग आणि डांबर प्रकल्पासाठी ठेकेदारांनी संबंधित प्रशासनाकडे रितसर परवानगीसाठी अर्ज दिला होता, परंतु येथील स्थानिक ग्रामस्थांनी या प्रकल्पाला विरोध दर्शवलाय। पाहुयात यावर ग्रामस्थांचं नेमकं काय म्हणणं आहे। आज या वळीवंडी गावामध्ये अगोदर बघाल तर पहिला एक असाच प्रकल्प होऊन नंतर त्रास झाल्यामुळे तिकडच्या मालकांनी बंद केला। आता परत तोच एक पुनरावृत्ती होण्याचा प्रयत्न गावातले आमचे ठेकेदार तेजस चव्हाण यांच्याकडून परत होत आहे आणि हे 5 प्रकारचं त्यांचं हे आहे आणि त्यासाठी त्यांनी नाहरकत दाखला जेव्हा केला त्यावर आम्ही हरकतीचे अर्ज घेतले आणि त्याचबरोबर लोकांचा एक त्याच्या मागे आम्हाला मिळणारा पाठिंबा, कारण जैवविविधतेचं रक्षण करणं, हे गाव आपलं जे आहे निसर्गरम्य गाव आहे आणि चांगलं इथे आलेला व्यक्ती दरवर्षी इथे 2 गुंठे जमीन घेतल्याशिवाय इथे राहतच नाही आणि स्वतःचं घरच बांधण्याची त्याची इच्छा होते। असा हा गाव आहे, सर्वांग सुंदर, सर्व दळणवळणाला चांगलं। पण उद्या जर पर्यावरणाला घातक असा जर हा प्रकल्प होऊ घातला आणि ऐन देवगड निपाणी रस्त्याच्या बाजूला, तर त्या संदर्भात मग मनोज सावंत यांनी सर्व ग्रामस्थांची चर्चा केली आणि त्यांनी ह्याच्या विरुद्ध एक आंदोलन छेडलं आणि त्यात आज 60 ते 65 लोक गावातले सही करून सही शिक्क्यानिशी सही सकट त्या ह्याच्यामध्ये आज आंदोलनाला साजेशी झालेले आहेत। आज सकाळीच आम्ही निवेदन पण त्या संदर्भात दिलं ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि ग्रामसेवकांना आणि याच्या विरुद्ध जेवढी जिथे जिथे जावी लागेल तिथे तिथे दाद मारण्याची आमची तयारी आहे। कसं आहे, आमच्या गावामध्ये प्रथम हा डांबर प्लॅन्टचा उद्योग प्रकल्प झाला होता आणि त्या जमीन मालकाने त्या प्रकल्पाचा जो गाळ येतो निघतो डांबराचा, तो गाळाचा विघटन कुठे होत नव्हतं। त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या प्रकल्प मालकाला स्पष्टपणे सांगितलं की तू हा प्रकल्प बंद कर, त्यामुळे एका झाडांना व हा जमिनीला आमचा त्रास होणार आहे। आणि तो असा प्रकल्प बंद असल्यामुळे दुसरा परत कोणतरी इकडे आमच्या गावात आणून जोर जबरदस्तीने किंवा कोणाच्या एकाच्या सांगण्यावरून कोणी जमीन दिली म्हणून त्याची जमीन आहे म्हणून मी करणार आणि हमकर जगायचं असं ह्या गावामध्ये होऊ देणार नाही। आणि हा प्रकल्प आमच्या पूर्ण गावाच्या लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे। शरीरावरती आमच्या लहान मुलांच्या तसेच वयोवृद्ध माणसांच्या आणि आम्ही जे आता आम्ही या गावामध्ये वास्तव्यास आहोत आम्ही रहिवासी म्हणून आमच्या जीवनमानावरती हा प्रकल्पाचा त्रास होणार आहे। त्याच्यामध्ये हॉट मिक्सिंग आहे, डांबर प्लॅन्ट आहे, आणखी काय त्याचे 2-3 प्रकारचे प्रकल्प आहेत आणि त्या प्रकल्पाला आम्ही तीव्र असा
विरोध केलेला आहे. त्यामध्ये मी माझ्या गावातील प्रमुख व्यक्तींना बोलवून आणि त्याचप्रमाणे 30-40 माणसांची पहिली प्रथम मिटिंग घेतली. त्या लोकांना कोणी विचारलं, हा प्रकल्पाला तुमचं समर्थन असेल तर मी विरोध करत नाही, आणि तुमचा जर विरोध असेल तर मी स्पष्टपणे ह्या विरोधाला एकदम प्रखरपणे मी आपलं घेऊन जायचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे त्या लोकांनी जे घाडी मंडळी, सावंत मंडळी, बौद्ध मंडळी, आमचे कदम मंडळी असे सर्व आलेले होते, आणि त्याला सर्वांनी सांगितलं की आमचा याला तीव्र विरोध आहे आणि तू त्याच्यासाठी नेतृत्व करत असतील तर आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्या निमित्ताने आम्ही आज तारीख 11 तारीख ना, आज आम्ही सरपंच नागेश अशोक वळजू व सर्वोदय मॅडम आमचे ग्रामसेवक यांना आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे. त्या प्रकल्पाचा आम्ही जो विरोध केलेला त्याला विरोध डावलून जर कोणी हा प्रकल्प आमच्या माती घातला तर आम्ही स्पष्टपणे सांगत आहोत की येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही आता इकडे उभे आहोत तर सर्व आम्ही लाक्षणिक उपोषण पहिलं करणार. आम्ही जी लोकशाही मार्ग आहे त्या लोकशाही मार्गाने आम्ही चालणार. पहिलं लाक्षणिक उपोषण, नंतर साखळी उपोषण, नंतर उपोषण, नंतर मोर्चा. जे तहसीलदाराला, जिल्हाधिकाऱ्यांना ज्या संबंधित जे आपल्या विभागात त्यांना सर्वांना पत्र देण्याचं काम आम्ही करू, आणि हा गावामध्ये हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, क्रस्ना डायग्नोस्टिक्स लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वावर मोफत सिटी स्कॅन तपासणी केंद्र सुरू करण्यात आलं होतं. मागील वर्षभरात 24 तास अत्यावश्यक सेवा सरकार आणि माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं सुरू झाली होती. आजवर जवळपास 9,000 पेक्षा जास्त रुग्णांना या विनामूल्य सेवेचा लाभ मिळाला. त्यामुळे जनतेनं सरकार आणि प्रशासनाचे आभार मानले. मात्र कौतुक सोहळ्याला 24 तास उलटायच्या आतच ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद करण्यात आली आहे. थकीत ठेवलेली रक्कम याला कारणीभूत ठरली आहे. गेले वर्षभर या मोफत सेवेमुळे पेशंटला इतरत्र हलवण्यासाठी होणारा मनस्ताप आणि हजारोंचा पडणारा आर्थिक भुर्दंड देखील वाचला होता. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांकडून समाधान व्यक्त करत सरकारचे आभार मानले होते. मात्र कौतुक सोहळ्याला 24 तास उलटण्यापूर्वीच आभार भोले, कौतुक उलटलं असं म्हणण्याची वेळ जनतेवर आली आहे. आज सकाळपासूनच ही सेवा अमर्यादित काळासाठी बंद ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्र आरोग्य विभागाकडून तब्बल 37 कोटी रुपये या कंपनीचे थकीत राहिले. त्यामुळे सावंतवाडी येथील ही सेवा बंद ठेवण्यात आली आहे. दरम्यान आपत्कालीन परिस्थितीत सेवा देण्याची विनंती आपण येथील स्टाफला केल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली. या गैरसोयीमुळे सकाळपासून सिटी स्कॅनसाठी येणाऱ्या रुग्णांना माघारी जावं लागतंय. या रुग्णांना सिटी स्कॅन चाचणीसाठी प्रायव्हेटमध्ये 3 ते 4 हजार रुपये मोजावे लागतात. शिवाय कुडाळ, ओरोस, गोवा इथं चाचणीसाठी जाण्या येण्याचा खर्च वेगळा. त्यामुळे ते गोरगरीब रुग्णांना परवडण्यासारखं नाही. याचा विचार करता राज्य सरकारनं त्या कंपनीचा प्रश्न मार्गी लावून मोफत सेवा पूर्ववत करावी. आभार भोले, कौतुक उलटलं म्हणण्याची वेळ जनतेवर आणू नये अशा भावना व्यक्त केल्या जात आहे. माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आमच्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला एक सिटी स्कॅन मशीन मिळवून दिली होती, आणि त्या गोष्टीला कालच 1 वर्ष पूर्ण झालं. आणि त्याची एक चांगली गोष्ट एवढी झाली की 9,000 पेक्षा जास्त पेशंटने सिटी स्कॅन तपासणीचा लाभ घेतला. त्यामुळे जी गैरसोय होत होती, कारण इकडनं सावंतवाडीतनं कुडाळला जावं लागत होतं, कुडाळनं नसेल तर उरसला जावं लागत होतं. त्यामुळे 3-4 हजार रुपये पेशंटचे जात होते आणि विनाकारण तो भुर्दंड त्यांना बसत होता. पण ती सुविधा माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी सावंतवाडी शहराला उपलब्ध करून दिली होती, आणि त्याचं कालच कौतुक सोहळा झाला. काल सगळ्या प्रेसमध्ये, मीडियामध्ये सगळी बातमी लागली त्यांच्या कौतुकाची. परंतु आज असं बघायला गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो तर सिटी स्कॅन सुविधा बंद केली. आम्ही त्यांना कारण विचारलं असता ते बोलले की महाराष्ट्र सरकारकडनं जे काय पेमेंट्स होते ते सध्या बंद झाल्यामुळे आम्ही ही सुविधा आता तात्पुरती बंद केलेली आहे. ज्यावेळी आमचे पेमेंट्स होईल त्यावेळी आम्ही हे सुविधा चालू करणार आणि ग्राहक आपल्या रुग्णांना आम्ही सेवा देणार असं ते सांगितलं. परंतु हे कितपत योग्य आहे की जी सेवा आहे ती सुरळीत असली पाहिजे, त्याचा लाभ रुग्णांना मिळाला पाहिजे. जर सेवा अशी खंडित झाली तर त्यांचा रुग्णांना विनाकारण त्रास होतो आणि पुन्हा त्यांना कुडाळ किंवा उरोस किंवा बांबोळी यासारख्या ठिकाणी जाऊन हे ट्रीटमेंट घ्यावे लागते. हे चुकीचं आहे. मी महाराष्ट्र सरकारला एवढीच विनंती करेन किंवा इकडचे आमचे पालकमंत्री असतील राणे साहेब त्यांना मी विनंती करेन, रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करेन की त्यांनी ही सुविधा आहे ती तात्काळ सुरू करावी. त्यांचे जे पेमेंट आहेत जे अडकलेले आहेत
ते कर्मचाऱ्यांना द्यावेत, जेणेकरून ही सेवा सुरू होऊन त्यांचा लाभ रुग्णांना होऊ शकेल, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. सिंधुदुर्गात वन्य प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात शेतीची होणारी नुकसानी लक्षात घेता सरकारनं तातडीनं यावर उपाययोजना करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. यामध्ये प्रामुख्यानं माकडांचा उपद्रव रोखण्यासाठी नसबंदी करण्याबाबत सरकारनं निर्णय घेऊन तशी परवानगी वन खात्याला द्यावी, अशी मागणी शासनाकडे करणार असल्याची माहिती माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी दिली. 15 दिवस शास्त्रज्ञ आणि कृषी विज्ञान केंद्राचे सदस्य आणि बऱ्यापैकी जिल्हा कृषी विभाग, आत्मा, सगळे अधिकारी जे कृषी संबंधित आहेत यांनी सगळ्यांनी दौरा केलेला आहे. या दौऱ्यामध्ये माझ्यातर्फे मला जे सगळ्यात मोठं विषय समोर आला तो आहे रानटी जनावरांचा हल्ला शेतीवर, आणि त्यावर आम्ही बरेच वर्ष काम करत आहोत. आणि आता सुद्धा जिल्हा DFO जे आहेत, जिल्हा अधिकारी, त्यांच्याशी आता त्यावर चर्चा केली आणि आपल्याकडे ते मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हा फारच मोठा आहे. त्यात जास्त मागे सुद्धा आम्ही चर्चा केली होती आणि राज्य सरकारकडे आम्ही मागणी केली होती की हा उपद्रव थांबवा. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्वांनी एक प्रस्ताव जो पुढे केला तो माकडांचा उपद्रवाचा, त्यांना कंट्रोल करणं फारच डिफिकल्ट आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी माकडांचा कंट्रोल करण्यासाठी जसं कुत्र्यांना कंट्रोल शहरामध्ये करण्यात आलं तसं नसबंदी करण्याबद्दल आम्ही मागणी केली आहे. आणि जे माकडं असतील शहरी भागात किंवा शेतीच्या भागात त्यांना पकडून जंगलात सोडण्याची सुद्धा मागणी केली. त्यानुसार जिल्ह्यातील वन खात्याने काम केलेलं आहे. म्हणजे माकडांना पकडून त्यांना जंगलात सोडलेलं आहे. आणि कॅस्ट्रेशन म्हणजे माकडांना शस्त्रक्रिया करण्याबद्दल सुद्धा रेकमेंडेशन दिले आहे. महाराष्ट्र सरकारने त्याबद्दल एक समिती नेमली आणि त्यांनी ही मागणी मान्य केलेली आहे. पण फॉरेस्ट ॲक्ट प्रमाणे माकडांना संरक्षण मोठं आहे, त्यामुळे अजून परवानगी सरकारची नसबंदीची मिळालेली नाही. ती आता केंद्र सरकारकडे पण गेलेली आहे. आणि जसं कुत्र्यांना हे आपण केलं होतं तसं माकडांचं करण्याबद्दल जी प्रक्रिया आहे ती तातडीने झाली पाहिजे. कारण जिल्ह्यामध्ये सर्वकडे शेतकऱ्यांना अतिशय त्रास त्या गोष्टीकडून होतो. दुसरा त्रास आहे आपल्या बायसन म्हणजे गवेरेडे. गवेरेडे हे एक टोळी असते ती, आणि ह्या टोळी जिथे जाते तिथे उद्ध्वस्तच करते हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता त्यांना निर्बंध घालण्याचा प्रयत्न म्हणजे बार्ड वायर फेन्सिंग, म्हणजे ते वायरची फेन्सिंग करावी. आणि सौर ऊर्जा ही दुसरी आहे. आता बार्ड वायरचं कसं आहे की त्याला सौर ऊर्जा नसते, पण बायसनना किंवा गावठी रेड्यांना टोळींना थांबवण्यामध्ये ती सक्षम असते. आणि ते आता सगळीकडे जिथे जिथे जंगलाला लागून शेती आहे तिकडे सगळीकडे असं कुंपण करावं अशी आपली मागणी आहे. त्या सरकारने मान्य करून त्याची तरतूद करावी. तिसरा विषय हत्तींचा, तो तर फार मोठा विषय आहे. कारण आता त्याच्यामध्ये हत्ती पकडण्याचा सुद्धा प्रयत्न झाला होता. त्यात मागे 2 लोक
लोकही मारले, हत्ती सुद्धा मारले गेले होते. आता ते करण्याविषयी यांची तयारी आहे, पण हत्तींना म्हणजे कसं आहे की त्याला 2-3 हत्ती बरोबर लागतात पकडायला. ते ह्यांनी आता पाळून तयार केले पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे आणि माहूत पाहिजे. आता जसं महाराष्ट्रात माहूतच नाही, तर त्यांना हत्तींना पकडायचं काहीच आपल्याकडे साधन नाही, रिसोर्स नाही. ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अपहरणकर्त्याच्या तावडीतून निसटला, पोलिसांच्या गाडीतून थेट गोव्यात आला. सिटी स्कॅन सेवा बंद, सरकारकडून पेमेंट थकलं. आणि सिंधुदुर्गात सापडला दुर्मिळ काळतोंडा साप. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.